हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू DCA. आणि आज सुरुवात करूया आपल्या तिसऱ्या लेक्चरला, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत मेंडलीवची आवर्त सारणी. आणि लेक्चर अतिशय खूप महत्त्वाचं लेक्चर आहे. त्यामुळं फुल व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण लेक्चर पहा, तर तुम्हाला समजेल. ओके, परत तुम्हाला लाईव्ह चॅटचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स शेअर करू शकता. ओके, आम्ही त्यावरती सोल्युशन तयार करू. तर आज आपण पाहणार आहोत मेंडलीवची आवर्त सारणी. ओके, मेंडलीव हा एक शास्त्रज्ञ आहे, वैज्ञानिक आहे, रशियन वैज्ञानिक, आणि याने मूलद्रव्याचे वर्गीकरण केलेलं आहे. आता हा जो मेंडलीव आहे, हा वर्गीकरण करण्याच्या अगोदर दोन शास्त्रज्ञ आणखीन होऊन गेले, जे आपण पाहिलेले आहेत. आणि त्या दोन्ही लेक्चरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही लेक्चर फर्स्ट आणि लेक्चर सेकंड पाहू शकता. मी म्हणेन की तुम्ही नक्की पहा, कारण ते पाहिलात तरच तुम्हाला हे लेक्चर समजेल किंवा तुम्हाला सोपं जाईल समजण्यासाठी. ओके, चला तर पाहू मेंडलीवची आवर्त सारणी काय आहे. ओके, तर पूर्ण व्हिडिओ पहा. अतिशय महत्त्वाचा तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी किंवा 10वीच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे हा, आणि लेक्चरसुद्धा. तर ही जे तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे, ही आहे मेंडलीवची आवर्त सारणी. ओके, ही आवर्त सारणी खूप महत्त्वाची आहे. ओके, मूलद्रव्यांच्या वर्गीकरणामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ही मेंडलीवची आवर्त सारणी. ओके, तर यामध्ये ही आवर्त सारणी तयार करत असताना किंवा या मूलद्रव्यांचे वर्गीकरण करत असताना मेंडलीवने काय केलं आहे, तर मूलद्रव्यांचे रासायनिक आणि भौतिक गुणधर्माचा त्याने अभ्यास केलेला आहे. आता रासायनिक गुणधर्म आणि भौतिक गुणधर्म म्हणजे काय, तर रासायनिक गुणधर्म म्हणजे पहा, ते तुम्हाला पहिली तर तुम्ही पहिल्या ओळीला जर विचार केला, हे पहा हायलाईट केलेलं दिसते तुम्हाला. या ओळीमध्ये तुम्हाला आरचा वर्ग ओ, आर ओ, त्यानंतर आरचा वर्ग ओचा घन असं दिसतंय. ओके, आता आपण आज समजण्यासाठी असं बोललो. ओके, हे काय आहेत मी तुम्हाला समजावून सांगेल. पहा, मी आत्ताच म्हटलं की त्याने रासायनिक आणि भौतिक गुणधर्माचा अभ्यास केलेला आहे. मग रासायनिक गुणधर्म कोणते, तर मूलद्रव्यांच्या हायड्राइड्स आणि ऑक्साईडचा अभ्यास मेंडलीवने केला. आता हायड्राइड्स काय असतात, तर तुम्ही गण 1 मध्ये पहा, दिसते तुम्हाला गण 1 मध्ये आरचा वर्ग ओ आहे, बरोबर. तर इथे आर म्हणजे त्या गणामधला मूलद्रव्य. आता गण काय असतं, यामध्ये जेवढ्या उभ्या ओळी आहेत त्यांना गण म्हटलं जातं, आणि जेवढे उभे जे स्तंभ आहेत, कॉलम म्हणतो आपण त्याला. ओके, त्यांना गण म्हटलं जातं. इंग्लिशमधनं गणाला ग्रुप म्हणतात. आणि ज्या आडव्या ओळी आहेत यांना आवर्त म्हटलं जातं. इंग्लिशमधून याला पिरियड म्हणतात. ओके, तर या पहिल्या गणाचा जर विचार केला आपण, तर त्यामध्ये जेवढे काही मूलद्रव्य आहेत त्यांना एक सामान्य आपण त्याला चिन्ह म्हणू, ते म्हणजे आर असं दर्शवलेलं आहे. ओके, मग आर म्हणजे त्या गणातील कोणताही मूलद्रव्य, मग हायड्रोजन असेल, लिथियम असेल, सोडियम असेल किंवा पोटॅशियम असेल. त्यानंतर ओ म्हणजे ऑक्सिजन, आणि जेव्हा एखादा मूलद्रव्य ऑक्सिजनसोबत अभिक्रिया करून एक संयुग तयार करतो, त्या संयुगाला आपण काय म्हणतो, त्या मूलद्रव्याचा ऑक्साईड म्हणतो. मग इथं आरचा वर्ग ओ हे ऑक्साईड झालं. आता उदाहरण सांगायचं म्हणजे तर H2O हे हायड्रोजनचं ऑक्साईड आहे, कारण हायड्रोजन ऑक्सिजनसोबत अभिक्रिया करतोय. ओके, आणि हायड्राइड्स म्हणजे काय, तर हायड्राइड्स म्हणजे एखादा मूलद्रव्य हायड्रोजनसोबत अभिक्रिया करून एक नवीन संयुग तयार करतो. पहा, तुम्ही गण 4 मध्ये पाहू शकता, किंवा गण 5, 6, 7 यांमध्ये तुम्हाला RH असं दिसत जाईल. मग डोक्यावरती 4, 3, 2, 1 काहीतरी असेल. ओके, तर आर आणि H एका जागी दिसतात. याचा अर्थ असा आहे की आर म्हणजे कोणताही मूलद्रव्य आणि H म्हणजे तो हायड्रोजनसोबत अभिक्रिया करतोय, आणि याला एकत्रितपणे RH याला काय म्हणतो आपण, त्या मूलद्रव्याचा हायड्राइड्स म्हणतो. आता तुम्हाला ऑक्साईड्स आणि हायड्राइड्स लक्षात आला असेल, तर यांचा अभ्यास करणे म्हणजे रासायनिक गुणधर्माचा अभ्यास करणे. आणि भौतिक गुणधर्म म्हणजे काय, तर हे जे काही हायड्राइड्स आणि ऑक्साईड्स तयार झालेले आहेत, यांचा उत्कलनांक, यांची घनता, यांचा द्रवणांक, या गोष्टींचा अभ्यास करणे म्हणजेच त्याला भौतिक गुणधर्म म्हटलेले आहेत. ओके, तर रासायनिक आणि भौतिक गुणधर्माचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर मेंडलीवने ही मूलद्रव्य त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. जर तुम्ही इथं ओळी पाहिलात, आता 2 नंबरची ओळ पहा, ज्याला आपण आवर्त म्हणतो. ओळींना काय म्हणायचं, आवर्त. तर हे जे आवर्त दिसते तुम्हाला, तर त्याच्यामध्ये लिथियम 7, त्यानंतर बेरिलियम 9.4,
त्यानंतर बोरॉन 11, हे तुम्हाला 5 चढता क्रम दिसून येईल. आणि हे जे 11, 12, 14 हे जे आहेत हे काय आहेत तर त्या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमान आहेत. म्हणजे आपल्याला असे सांगता येईल की मेंडेलीवने मूलद्रव्य त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलेली आहेत. ओके, तर अशा प्रकारे ही मेंडेलीवची आवर्त असताना याच्यामध्ये बरेचसे यांचे गुणधर्म आहेत, बऱ्याचशा यामध्ये त्रुटी पण आहेत, ते पण आपण पुढे शिकणार आहोत. तर आता यालाच आपण थेरॉटिकली पाहून घेऊ. आता आपण हे समजून घेतलेलं आहे, आता जे आपण शिकलेलं समजून घेतलेलं आहे हेच आपण थेरॉटिकलमध्ये पाहणार आहोत. आता तुमच्यासमोर दिसत आहे या नोट्स आहेत. ओके, या तुम्ही फॉलो करू शकता. समजा तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊ वाटत नसेल, तुम्हाला लिहिण्याची सवय असेल, आणि मी तर म्हणेन की तुम्ही नक्की लिहून घ्या. मग तुम्हाला समजा पाहून लिहायचा कंटाळा असेल, आता सध्या फक्त माझं ऐकायचंच असेल, तर तुम्ही काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथे मी PDF ची लिंक दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन PDF डाउनलोड करू शकता आणि नंतर तुम्ही केव्हाही त्याला लिहू शकता, पाठ ठेवू शकता. ओके, तर पहा, डिमित्री मेंडेलीव हा रशियन वैज्ञानिक आहे आणि याने 1869 ते 1872 या काळात त्याने आवर्त सारणी तयार केली. ओके, त्यावेळी 63 मूलद्रव्य ज्ञात होते. ज्यावेळेस मेंडेलीव होता त्यावेळेस किती मूलद्रव्य ज्ञात होते? ज्ञात असणे म्हणजे काय? ज्ञान न झालेला इथं ज्ञात असणे म्हणजे माहिती असणे. किती मूलद्रव्य? 63. हा परीक्षेत MCQ प्रश्न पडू शकतो. त्याने ही मूलद्रव्ये त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली, आत्ताच आपण पाहिलेलं आहे. मूलद्रव्यांची मांडणी करत असताना त्यांनी मूलद्रव्याचे रासायनिक गुणधर्म व भौतिक गुणधर्म विचारात घेतले. मी हेही सांगितलं की ते कोणते आहेत. पहा, रासायनिक गुणधर्म कोणते, तर मूलद्रव्यांच्या हायड्रोजन व ऑक्सिजन बरोबर झालेल्या हायड्राइड्स व ऑक्साईड संयुगाची रेणुसूत्रे. ओके, त्या रेणुसूत्रांचा अभ्यास करणे हे रासायनिक गुणधर्म. त्यानंतर त्याचं उदाहरण पण दिलेलं आहे. पहा, ऑक्साईड्स काय असतात, R म्हणजे मूलद्रव्य, O म्हणजे ऑक्सिजन, याची अभिक्रिया झाली आणि जो RO तयार झाला काय म्हटलं आहे, ऑक्साईड्स, आणि ते रेणुसूत्र झालं ऑक्साईडचं. ओके, त्यानंतर हायड्राइड्स RH हे त्या हायड्राइड्सचं रेणुसूत्र झालेलं आहे. ओके, त्यानंतर भौतिक गुणधर्म कोणते, तर हे मूलद्रव्यांचे तसेच त्यांच्या हायड्राइड्स व ऑक्साईड्स या संयुगाचे द्रवणांक, उत्कलनांक आणि घनता याचा अभ्यास करणे म्हणजे काय, हे भौतिक गुणधर्म, आणि या दोघांचाही त्यांनी अभ्यास केलेला आहे. मूलद्रव्यांची मांडणी करताना असे दिसून आले की ठराविक अवधीनंतर भौतिक व रासायनिक गुणधर्मामध्ये सारखेपणा असलेल्या मूलद्रव्यांची पुनरावृत्ती झालेली आहे. ओके, पहा, म्हणजे ठराविक अवधीनंतर, एक ठराविक काळ ओलांडल्यानंतर त्याला असं दिसून आलं की काही मूलद्रव्यांचे गुणधर्म रासायनिक असो किंवा भौतिक यांच्या गुणधर्मामध्ये सारखेपणा दिसून येऊ लागला. म्हणून मेंडेलीवने एक नियम मांडला. तो नियम काय, पहा, हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. हा परीक्षेमध्ये 99% पडण्याची शक्यता असते, कारण याच्याच सारखा दुसरा एक नियम आहे जो तुम्हाला पुढे शिकायचा आहे. या दोघांमध्ये एका शब्दाचा फरक आहे आणि त्या शब्दामुळेच तुमचा नियम चुकू शकतो. नियम काय आहे, मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्याच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असतात. हे लक्षात ठेवायचे, तुम्हाला पाठांतरच करावं लागेल. ओके, त्यानंतर हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला कधीही आपला चॅप्टर झाल्यानंतर मी एक तुमची एक्झाम घेणार आहे आणि त्या एक्झाममध्ये तुम्हाला हा प्रश्न पडू शकतो. पहा, ही जी आवर्त सारणी आहे याच्यामध्ये जे उभे स्तंभ आहे त्यांना गण म्हणतात आणि आडव्या ओळींना काय म्हणतात, आवर्त म्हणतात. हे तुम्हाला आत्ता शिकवलेलं आहे. सुरुवातीच्या काळात मूलद्रव्यांचे रेणुसूत्राचे सर्वसाधारण रेणुसूत्र पहा, बघा, म्हणजे अशा प्रकारे लिहिलं जातं. आरच्या डोक्यावरती O, त्यानंतर आरच्या डोक्यावरती आरच्या डोक्यावरती 2, त्यानंतर ओच्या डोक्यावरती 3, अशा प्रकारे रेणुसूत्र लिहिली जायचे. पण प्रचलित पद्धतीने म्हणजे सध्या ती कशी लिहिली जातात, पहा, जे आपण डोक्यावर लिहित होतो ते पायथ्याशी लिहिलं जातं, जसं इथे दिसते तुम्हाला R2O, R2O3 या प्रकारे, आणि जुन्या पद्धतीने हे अशा प्रकारे लिहिलं जायचं. तर याचबरोबर आपण या मेंडेलीवच्या आवर्त सारणीमध्ये जे काही गुणधर्म आहेत, म्हणजे याचे काही फायदे झालेले आहेत, ते आपण काय आहेत आता ते आपण पाहणार आहोत. ओके, तर मग आता आपण पाहू की मेंडेलीवच्या आवर्त सारणीचे गुणधर्म काय आहेत. आणि हा प्रश्न परीक्षेमध्ये बराच वेळेस पडलेला आहे. याही वेळी तुम्हाला पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे यावर चांगलं कॉन्सन्ट्रेट ठेवा की मेंडेलीवच्या आवर्त सारणीचे गुणधर्म कोणते. तर ते गुणधर्म आपण पाहू. पहा, यामध्ये तुम्हाला बेरिलियम आणि बोरॉन दिसतंय का. बेरिलियम म्हणजे Be आणि बोरॉन म्हणजे B, फक्त B11 आणि Be. ओके, तर यामध्ये काय होतं, सुरुवातीला Beचं जे अणुवस्तुमान आहे हे 9.4 नव्हतं, तर 14.04 असं काहीतरी होतं. ओके, आणि B म्हणजे बोरॉनचं 11च होतं. मग येथे काय पहा, जर बेरिलियमचं 14.04 असं म्हटलं तर बेरिलियम हा बोरॉनच्या नंतर असावा, बरोबर आहे ना, कारण हे चढत्या क्रमाने आहे.
मग चढत्या क्रमाने म्हणल्यानंतर अगोदर मोठा अंक येईल का? नाही, अगोदर लहान अंक येईल, म्हणजे 11 आणि त्यानंतर 14 येईल. मग मेंडेलीवने काय केलेलं आहे की या द्रव्यांचे अणुवस्तुमान पुन्हा दुरुस्त केले. ओके, त्यामध्ये पुन्हा त्याचा अभ्यास केला, त्यामध्ये दुरुस्ती करून त्या मूलद्रव्यांना योग्य स्थान देण्यात आलेलं आहे. बेरिलियम आणि बोरॉन हे त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. त्याला आपण थेरॉटिकली पाहू, त्यावेळेस तुम्ही थेरॉटिकल लिहून दिलेलं आहे ते पाठ करू शकता, अतिशय सोप्या पद्धतीने आहे ते. ओके, त्यानंतर पहा, यामध्ये काही जागा रिकाम्या सोडल्या त्यांनी काही रकाने. उदाहरण तुम्ही पाहू शकता, इथं बघा 44 तिथे डॅश दिसते, त्यानंतर 68 आहे तिथे डॅश दिसते, त्यानंतर 72 आहे तिथे डॅश दिसते. याचा अर्थ काय? तर मेंडेलीवने काही जागा आपण रिकाम्या सोडल्या असं म्हणतो, रिक्त सोडल्या. ओके, काही रकाने रिक्त सोडले. इथे 3च आहेत, आपल्याला 3च लक्षात ठेवायचं. एक 44, 68 आणि 72 हे जी दिसते तुम्हाला, हे मेंडेलीवने रिक्त जागा सोडल्या आणि त्यांनी भाकीत केलं की ह्या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमानांक हे काय असू शकतात, 44, 68 आणि 72 हे असू शकतात. आणि यांची काही नावेसुद्धा त्यांनी भाकीत केली आहे, ते आपण पाहणार आहोत. आणि त्याचे गुणधर्मसुद्धा भाकीत केले. आणि कालांतराने त्या मूलद्रव्याचा शोध लागला आणि मेंडेलीवने जे अगोदर भाकीत केलं होतं त्या गुणधर्माशी मिळते जुळते गुणधर्म शोध लागल्यानंतर त्या मूलद्रव्यांचे मिळते जुळते गुणधर्म होते. ओके, त्यानंतर या आवर्त सारणीमध्ये तुम्हाला दिसून येईल की कुठेही राजवायूंना जागा नाही. आता राजवायू म्हणजे कोणते वायू? तर हेलियम, आर्गॉन, निऑन ज्यांची संयुजा शून्य असते त्यांना काय म्हणतात? राजवायू असे म्हणतात. ओके, आणि यांना याच्यामध्ये जागा नव्हती, तेव्हा मेंडेलीवने या आवर्त सारणीला काहीही धक्का न लावता एक शून्य घन तयार केला आणि त्यामध्ये राजवायूंना ठेवले. ओके, ठीक आहे. तर हे 3च गुणधर्म आहे जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत. ते आपण थेरॉटिकली पाहून घेऊ. पहा, मेंडेलीवच्या आवर्त सारणीचे गुण काय आहेत? मेरिट्स ऑफ मेंडेलीव्हज पिरियॉडिक टेबल असं इंग्लिशमधनं म्हटलं जातं. पहिला गुणधर्म आहे, मूलद्रव्याला त्याच्या गुणधर्मानुसार योग्य स्थान मिळावे म्हणून काही मूलद्रव्याचे अणुवस्तुमान पुन्हा तपासून दुरुस्त करण्यात आले. एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला. पहा, योग्य स्थान देण्यासाठी काय केले? त्यांचे अणुवस्तुमान पुन्हा तपासण्यात आले आणि दुरुस्त करण्यात. उदाहरण सांगायचं म्हणजे बेरिलियम BE अगोदरचे वस्तुमान आणि नंतरचे नंतरचे अणुवस्तुमान काय 9.4 म्हणजे तपासल्याच्या नंतरचे. आणि त्यामुळं बेरिलियम या बोरॉनच्या पुढे असायचा, बरोबर, कारण बोरॉन किती आहे 11 आणि 11 म्हणजे 14 हे पुढे असायला पाहिजे. तर त्याला दुरुस्त करून अगोदर घेण्यात आलं आणि योग्य स्थान देण्यात आलं. त्यानंतर दुसरं आहे, मेंडेलीवने काही शोध न लागलेल्या मूलद्रव्यांच्या जागा रिक्त ठेवल्या व जवळच्या मूलद्रव्यावरून त्याचे नाव भाकीत केले. आत्ता सांगितलं आपण की 3 मूलद्रव्य त्यांनी काय केलेले होते? रिक्त ठेवलेले होते रकाने, आणि पण त्यांनी त्याची नावे आणि त्यांचे गुणधर्म भाकीत केलेले होते, आपण पाहिले. शोध लागलेल्यानंतर त्या मूलद्रव्यांचे गुणधर्म मेंडेलीवच्या भाकीताशी मिळती जुळती होती. ओके, म्हणजे मेंडेलीवने जे काही भाकीत केलेलं आहे, ओके, म्हणजे जे काही अंदाज लावला होता तशीच गुणधर्म शोध लागल्यानंतर त्या मूलद्रव्यांची दिसून आली. मग परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न पडू शकतो जोड्या लावामध्ये, त्यामुळं हे तुमच्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पहा, शोध लागण्या अगोदरची त्या 3 मूलद्रव्यांची नावे काय आहेत? तर इक्का बोरॉन, इक्का ॲल्युमिनियम आणि इक्का सिलिकॉन ही नावं आहेत. ओके, आणि त्यानंतर शोध लागल्यानंतर पहा, इक्का बोरॉनचं नाव काय झालेलं आहे? स्कँडियम. इक्का ॲल्युमिनियमचं नाव काय आहे? गॅलियम. आणि इक्का सिलिकॉनचं नाव काय आहे? जर्मेनियम. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर इथं फक्त गॅलियमचं दिलेलं आहे, तुम्ही ते पाहून लक्षात ठेवू शकता. त्यानंतर तिसरा जे काही गुणधर्म आहे तो काय आहे? मेंडेलीवच्या मूळ आवर्त सारणीत राजवायूंना जागा नव्हती. आपण राजवायू पाहिलं, उदाहरण दिलेलं पहा, 19व्या शतकाच्या शेवटी हेलियम, निऑन, आर्गॉन, ओके, हे त्याच्या संज्ञा पण आहेत, He, Ne आणि Ar यांचा शोध लागला. तेव्हा मेंडेलीवने काय केले? तर मेंडेलीवने त्याच्या मूळ आवर्त सारणीला बिलकुलही धक्का लावू दिला नाही आणि एक शून्यगण निर्माण करून त्यात राजवायू बसवले. तर अशा प्रकारे ही गुणधर्म होती मेंडेलीवच्या आवर्त सारणीची, आणि हे तुम्हाला PDF तुम्हाला मिळून जाईल. पहा, इथे एक चूक झालेली आहे, 44 त्यानंतर 68 आणि 72 असं आहे. इथे 44 आणि इक्का ॲल्युमिनियमचं
68 असं अनुवस्तुमान काही इथं चुकून झालेलं आहे. तर तुम्ही PDF डाउनलोड केल्यानंतर ही दुरुस्ती करून घेऊ शकता. ओके. तर अशा प्रकारे आजचं आपलं लेक्चर संपलेलं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हे समजलं असेल. नाही समजलं तर तुम्ही कमेंट करत जा. यात मला वाईट वाटणार नाही. मला आणखीन प्रोत्साहन मिळेल. मला वाटेल की तुम्हाला समजलं नसल्यामुळं मी आणखीन सोप्या भाषेत त्याला समजून दाखवण्याचा प्रयत्न करीन. सो गाईज प्लीज कमेंट करत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेअर नक्कीच करा. थँक्यू.